हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC Net आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज पाहत आहोत. यामध्ये पाहत आहोत आपण ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. गाईज, या लेक्चरमध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन काही कव्हर करणार आहोत. याआधी मी 7 लेक्चर अपलोड केले ICTचे. त्यामध्ये मी ICTच्या कन्सेप्ट डिस्कस केल्या. त्या आजपासून आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पाहणार आहोत 2020चे, जे नेट एक्झामला विचारले होते. ते किती सोपे असतात, कसे एक्झामचे क्वेश्चन सोडवायचे, ते सर्व अप्रोच तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. त्याआधी गाईज, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पेपर फर्स्टचा आपण हायर एज्युकेशन, टीचिंग ॲप्टिट्यूड आणि रिसर्च ॲप्टिट्यूड हे तिन्ही टॉपिक कव्हर केले आहे. सर्वांचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तुम्ही कव्हर करू शकता. त्याचबरोबर गाईज, आपली VPD एज्युकेशन नावाची टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणते अपडेट असेल ते तुम्हाला तिथेही भेटेल. तर सुरू करूया लेक्चर. तर गाईज, आपण पाहतो ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. यामध्ये आपण पूर्णपणे प्रिव्हियस इयर क्वेश्चन होते जे नेट एक्झाम झाला. नेट एक्झामचे क्वेश्चन घेतले आहे 2020चे आणि त्यामध्ये टोटल 10 बॅच होत्या. 10 बॅचचे आपण सर्व ICTचे क्वेश्चन आपण कव्हर करणार आहोत. तेच क्वेश्चन जवळजवळ 51 क्वेश्चन आपले ICTचे होते 2020चे. आता नवीन क्वेश्चन आहेत, कसे क्वेश्चन येतात तुम्हाला लगेच कळू शकतं. त्यासाठी मी प्रिव्हियस इयरचे लेटेस्ट क्वेश्चन उचलले आहे. आता यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, पायथॉन काय आहे? तर डायरेक्ट याचा आन्सर सांगतो, कारण याचं कन्सेप्ट कोणतीच नाही समजून घेण्यासाठी. पायथॉन हे काय आहे? फक्त काय प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. लक्षात ठेवा, पायथॉन इज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. दुसऱ्या याच्यावर डिस्कशन करण्यासारखं काहीच नाही. सर्च इंजिन काय असतं तुम्हाला माहिती आहे, ज्याच्यावरून आपण सर्च करू शकतो त्याला सर्च इंजिन म्हणतात. आता याचे मी सर्च इंजिनमध्ये काय येतात ते सर्व आपण एकदा डिटेलमध्ये पाहूया. पण आता तेवढंच लक्षात ठेवा की पायथॉन इज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ज्यामध्ये मी एक्सप्लेन करण्यासारखं आहे त्यामध्ये एक्सप्लेन करणार आहे, ज्यामध्ये एक्सप्लेन करण्यासारखं काहीच नाही त्याचं डायरेक्ट मी आन्सर सांगेन. म्हणजे पायथॉन इज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. लक्षात ठेवा, म्हणजे ऑप्शन नंबर काय आहे याचं राईट सेकंड, ओनली ए. नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ ॲब्रिव्हिएशन ऑफ ISP? ISPचा फुल फॉर्म मी डिस्कस केला लेक्चर नंबर फर्स्टमध्ये. आपलं ICTचं लेक्चर होतं त्याच्यामध्ये फर्स्टमध्ये डिस्कशन केलं की ISPचा फुल फॉर्म काय. आता डायरेक्ट मी फुल फॉर्म सांगतो, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. फुल फॉर्म होतो इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. 2020चे क्वेश्चन आहेत, पहा किती सोपे क्वेश्चन येतात. फुल फॉर्म मी फर्स्ट लेक्चरमध्येच आपले जवळजवळ 60+ फुल फॉर्म मी तुम्हाला सांगितलं आहे आणि तेच रिपीट होतात, काय वेगळे येत नाही. फुल फॉर्म काय ISPचा, ISP तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. लक्षात ठेवा, फुल फॉर्म याचा येऊ शकतो, रिपीट होतात ते फुल फॉर्म. त्यानंतर क्वेश्चन आहे, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी कॉम्प्राइज ऑफ. म्हणजे ICTमध्ये कोणत्या गोष्टी येतात असं त्यांनी थोडक्यात विचारलं आहे. तर ICTमध्ये काय येतं? ऑनलाईन लर्निंग येतं का? येस. ऑनलाईन म्हणजे आपण इंटरनेटच्या सहाय्याने पाहतोय, म्हणजे ICT इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीमध्ये येतं ऑनलाईन लर्निंग. नंतर लर्निंग थ्रू मोबाईल ॲप्लिकेशन, येस ICTमध्येच येतं, मोबाईल ॲप्लिकेशन आहे. नंतर वेब बेस्ड लर्निंग, येस वेबसाईटवरून म्हणजे ICT. नंतर ऑल ऑफ द अबो, येस ऑल ऑफ द अबो इज राईट आन्सर. आता याच्यामध्ये कोणतं ऑल ऑफ द आहे? तर ऑप्शन नंबर 3 इज राईट आन्सर. कारण ए पण येतं, बी पण येतं, सी पण येतं. आता ICTमध्ये हे काय येतं? तर तुम्ही ICTचा सिलेबस जरी पाहिला तर सिलेबसमध्ये त्यांनी ऑप्शन दिले, पहा इंटरनेट, ईमेल. तुम्हाला डायरेक्ट सिलेबस दाखवतो, एक मिनटं. तर हे पहा, सिलेबस आहे आपला ICTचा इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. त्या सिलेबसमध्ये काय येतंय? इंटरनेट येते. इंटरनेट येते म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशन असो, कोणत्याही गोष्टी इंटरनेटच्या संदर्भात त्या सर्व गोष्टी कशात येतात? ICTमध्ये येतात. म्हणजे नुसतं सिलेबस जरी एखाद्याने पाहिला असता तरी त्याला क्वेश्चनचा आन्सर आला असतं, कारण ICTचा पार्ट आहे इंटरनेट. विचारलं काय होतं? म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी येतात काय? तर ऑनलाईन लर्निंग इंटरनेटमार्फत येतच. नंतर लर्निंग थ्रू मोबाईल ॲप्लिकेशन येतं. नंतर वेब लर्निंग येतं. म्हणजे नुसतं सिलेबस पाहिला असतं तरी तुम्हाला ऑप्शन नंबर 3 हे चॉईस करता आलं असतं. म्हणजे ऑल ऑफ द अबो डी इज अ राईट आन्सर. 3 नंबरच्या क्वेश्चनचं ऑप्शन नंबर 3 इज अ राईट आन्सर. त्यानंतर त्याचा क्वेश्चन आहे, कॉम्प्युटर हार्डवेअर कन्सिस्ट ऑफ. म्हणजे कॉम्प्युटर हार्डवेअरमध्ये काय काय येतं? तर कॉम्प्युटर टेबल येतो का? टेबलचा काय संबंध आहे कॉम्प्युटरशी? नाही, त्याचा येत नाही. नंतर मॉनिटर आणि CPU, येस हा येतं. नंतर सॉफ्टवेअर आपल्याला डोळ्याने दिसतं का? नाही, म्हणजे ते हार्डवेअर नाही आहे. नंतर गुगल आपल्याला म्हणजे गुगल हे आहे सर्च इंजिन आहे, पण ते हार्डवेअरचा काय संबंध नाही, ते एक सॉफ्टवेअरचा टाईप आहे गुगल, म्हणून ते पण येत नाही. पण मॉनिटर जे आहे म्हणजे आपली स्क्रीन आहे ती हार्डवेअरचा पार्ट आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणजे हात लावू शकतो त्याला आपण हार्डवेअर म्हणतो. तर हार्डवेअरमध्ये काय येतं? मॉनिटर म्हणजे हात लावू शकतो, आणि CPU सेंट्रल प्रोसेसिंग युनिट त्याला पण आपण हात लावू शकतो. म्हणून दोन्ही पण काय पार्ट आहे? हार्डवेअरचे पार्ट आहे. पण सॉफ्टवेअरला आपण हात लावू शकत नाही म्हणून ते हार्डवेअरचा पार्ट नाही. नंतर गुगलला पण आपण हात लावू शकत नाही म्हणून ते पण हार्डवेअरचा पार्ट नाही. नंतर कॉम्प्युटर टेबल हा
हात लावू शकतो ना, पण तो कॉम्प्युटरचा टाईप नाही म्हणजे कॉम्प्युटर आपण टेबलाशिवाय खाली पण ठेवू शकतो, तो कॉम्प्युटरचा काही संबंध नाही इथं, म्हणून हे ऑप्शन डायरेक्ट एलिमिनेट होतं. यामध्ये ऑप्शन नंबर सेकंड इज राईट आन्सर. मॉनिटरला आपण हात लावू शकतो आणि CPU ला पण हात लावू शकतो, म्हणजे कॉम्प्युटर हार्डवेअरचे ते टाईप आहे. तर 4 नंबरच्या क्वेश्चनचं ऑप्शन नंबर सेकंड इज राईट आन्सर. किती सोपे क्वेश्चन आहेत, तुम्ही हे पाहत असताना 2020ला विचारलेले सर्व एक्झामला, नेट एक्झामचे क्वेश्चन आहेत सर्व. त्यानंतर असर्शन अँड रिझनिंगचा क्वेश्चन. आता हा पण सोपा आहे, फक्त एकदम बारकाईने वाचा. असर्शन काय आहे, तर ई कॉमर्स कंपनीज रिक्वायर पर्सनल डाटा टू सर्व स्टेक होल्डर बेटर. म्हणजे ई कॉमर्सच्या कंपन्या आहेत त्यांना पर्सनल डाटा आपला लागतो, कारण का, तर त्यांना आपल्याला जो सर्व्हिस आहे ती बेटर द्यायची असते, चांगली द्यायची असते. म्हणजे पहा, तुम्ही ॲमेझॉनचं अकाउंट उघडलं, त्या ॲमेझॉनला तुमचा मोबाईल नंबर लागतो, तुमचा ॲड्रेस लागतो, तुमचा ID प्रूफ लागतं, तर हे सर्व गोष्टी लागतात. म्हणजे ई कॉमर्स वेबसाईट आहे ॲमेझॉन, त्याला सर्व गोष्टी लागतात, तुमच्या पर्सनल गोष्टी लागतात, म्हणजे ॲड्रेस असेल, तुमचा काही फोटो असेल, कोणतीही गोष्ट, म्हणजे तुम्हाला एखादा प्रोडक्ट द्यायचा आहे, मग त्या सर्व गोष्टी त्या मागतात, तुमची KYC करतात. या सर्व गोष्टी पर्सनल गोष्टी तुमच्या मागतात, त्या येस मागतात. का मागतात, तर त्यांना सर्व्हिस बेटर द्यायची असते, हा त्यांचा हेम आहे. म्हणजे ऑप्शन नंबर असर्शन इज राईट आन्सर, असर्शन राईट आहे. नंतर रिझनिंग काय म्हणतंय, रिझनिंग इन द प्रोसेस प्रायव्हसी मेक द कॉम्प्रोमाइज. म्हणजे आपण या प्रोसेसमध्ये प्रायव्हसीला थोडंसं कॉम्प्रोमाइज करतो, आपल्या येस करतो आपल्या, कारण आपण देतो ना त्यांना माहिती सर्व देतो, KYCला आधार कार्ड देतो, नंतर आपलं पॅन कार्ड पण देऊ शकतो त्यांना, ॲड्रेससाठी आपला ॲड्रेस प्रूफ देतो, म्हणजे या सर्व गोष्टी देतो. तिथं आपली प्रायव्हसी कुठेतरी कॉम्प्रोमाइज होती. म्हणजे रिझन पण बरोबर आहे आणि असर्शन पण रिझन बरोबर आहे. कारण का, तर ई कॉमर्सला आपला पर्सनल डाटा लागतो, कारण त्यांना बेटर सर्व्हिसेस द्यायचे असतात, त्यासाठी पर्सनल डाटा घेतात. आणि त्यांना आपण पर्सनल डाटा दिल्यामुळं आपली जी प्रायव्हसी आहे त्याला काय करतो आपण, कॉम्प्रोमाइज करतो, थोडीशी आपण त्यांना आपली प्रायव्हसी काय करत असतो, ओपन करत असतो त्यासाठी. म्हणून बोथ असर्शन अँड रिझनिंग इज करेक्ट आणि ऑप्शन नंबर फर्स्ट इज अ करेक्ट. लक्षात ठेवा. आता कसं क्वेश्चन त्यांनी विचारलाय, म्हणजे याला फॉलो करते नाही, असर्शनला रिझनिंग फॉलो करते ना, आणि त्यांनी तेच सांगितलंय की असर्शन रिझनिंग करेक्ट आणि करेक्ट एक्सप्लेनेशन ऑफ ए. तर का, तर इथं ई कॉमर्स बद्दल गेलंय आणि इथं पण कशाबद्दल बोललंय, जे पर्सनल डाटा आहे तो घेण्याबद्दल बोललाय, इथं पण त्याबद्दलच बोलले. पहा, जी प्रोसेस प्रायव्हसी मेक तो कॉम्प्रोमाइज, कारण पर्सनल डाटा दिल्यामुळे काय होतं, आपली प्रायव्हसी जाती, प्रायव्हसी कमी होती. म्हणजे याला पूर्णपणे फॉलो करते, दोन्ही एकमेकांना फॉलो करते, म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट इज अ राईट आन्सर. आता क्वेश्चन नंबर 5 नंतर नेक्स्ट पाहूया. आता हा एक क्वेश्चन यामध्ये कन्सेप्ट समजून सारखे आहे, 2 कन्सेप्ट मी तुम्हाला यामध्ये समजून सांगणार आहे. पहिला क्वेश्चन आपण वाचून घेऊ पूर्ण. ॲक्रोनियस कम्युनिकेशन टेक प्लेस ॲक्रोनियस कम्युनिकेशन टेक प्लेस थ्रू विच ऑफ द फॉलोइंग टेक्निक्स. पहिलं ॲक्रोनियस कम्युनिकेशन काय असतं ते समजून घ्या. हे कम्युनिकेशन म्हणजे काय, की इथं लगेच फीडबॅक नसतो. 2 कम्युनिकेशन असतात. पहा, इथं ए जर खुडला त्याला म्हणतात सायक्रोनियस, आणि ए जर इथं परत लावला त्याला म्हणतात ॲक्रोनियस. आता सायक्रोनियस कम्युनिकेशन काय, म्हणजे सायक्रोनियस चालल्या, ॲक्रो नाही, ए आपल्याला लावलेलं नाही आता, हे फक्त सायक्रोनियस कम्युनिकेशन, एक उडून टाकला 2 मिनिटं. सायक्रोनियस कम्युनिकेशन म्हणजे काय, तर लगेच फीडबॅक भेटतो. तुम्ही टेलिफोनवर बोलताय एखाद्यासोबत, इमिजिएटली तुम्हाला समोरचा रिस्पॉन्स देतोय, किंवा तुम्ही एखाद्यासोबत व्हॉट्सअपवर चॅटिंग करता, इमिजिएटली तुम्हाला तिथे रिस्पॉन्स भेटतोय, म्हणजे सायक्रोनियस कम्युनिकेशन, लगेच फीडबॅक. आणि एसायक्रोनियस म्हणजे इथं ले काढलं तर काय होतं, असायक्रोनियस होतं. तर असायक्रोनियस म्हणजे काय, तर लगेच फीडबॅक भेटत नाही, लॅग ऑफ फीडबॅक असतो, म्हणजे उशिरा फीडबॅक भेटतो. आपण जेव्हा मेसेज टाकू, फॉर एक्झाम्पल एखाद्याला मेल केल्यावर लगेच त्याचा रिस्पॉन्स येईल असं काही नाही, उशिरा येऊ शकतो, म्हणून ते काय झालं, असायक्रोनियस झालं. आणि तुम्ही एखाद्या कॉलवर बोलताय, तो काय झाला, सायक्रोनियस झाला. हा डिफरन्स आहे. ए लागला म्हणजे लॅक ऑफ फीडबॅक, इथे ए लावलं फक्त, म्हणजे फीडबॅक उशिरा भेटतो, आणि ए जर काढला तर फीडबॅक लगेच असतो. हे कम्युनिकेशनचा एक टाईप आहे, ICT मध्ये तो मोडतो. त्यांनी विचारलंय का इथं, तर असायक्रोनियस कम्युनिकेशनचे टाईप्स विचारले थोडक्यात. तर असायक्रोनियस कम्युनिकेशनचे टाईप म्हणजे काय, लगेच फीडबॅक इथे भेटणार नाही, त्याचे आपल्याला टाईप ओळखायचे. पहिले टेलिकॉन्फरन्स चालू आहे, कॉन्फरन्स कशावर, टीव्हीवर म्हणजे टेलिफोनवर, इथं लगेच फीडबॅक भेटणार आहे, म्हणजे हे काय असायक्रोनिसचा टाईप नाही, कशाचा आहे, सायक्रोनिसचा आहे, म्हणून हे नाही. नंतर व्हर्च्युअल क्लासरूम म्हणजे ऑनलाईन क्लासरूम, इथे फीडबॅक लगेच भेटणार आहे का, येस डेफिनेटली भेटणार आहे, म्हणून हे पण असायक्रोनिसचा नाही आहे. सायक्रोनिसचे टाईप आहेत, म्हणजे येस स्टार्टिंग येतं सायक्रोनिस. नंतर व्हिडिओ चॅट लगेच फीडबॅक आहे का, येस लगेच फीडबॅक आहे, म्हणून हे पण असायक्रोनिसचं नाही आहे. नंतर ब्लॉग म्हणजे काय, तर तुम्हाला सांगितलं की पर्सनल वेबसाईट असते, तिथं आपण एखादी कमेंट केल्यानंतर आपल्याला इमिजिएटली फीडबॅक भेटत नाही. काही वेळेस जो आता तुम्हाला एखाद्या याला मेसेजला माझ्या एका व्हिडिओ टाकलाय मी, व्हिडिओला तुम्ही लगेच कमेंट केली तर मी तुम्हाला लगेच रिप्लाय देतो का, नाही, मला जसा टाईम भेटेल तसा मी देतो. तसंच ब्लॉगचं असतं, तुम्ही ब्लॉगवर एखादी कन्सेप्ट किंवा काही एखादं विचारलं तर तुम्हाला लगेच फीडबॅक भेटत नाही, म्हणून हा काय
असायक्रोनसचा टाईप आहे, इथं फीडबॅक थोडा उशिरा भेटतो. नंतर डिस्कशन बोर्डवर पण लगेच फीडबॅक नसतो. त्याचबरोबर आपलं लॉग आणि ब्लॉग प्रकारचा सेमच असतं, फक्त हॉगमध्ये ना काही पण असतं, पर्सनल गोष्टी सर्व असतात आणि ब्लॉग मसतो ते जरा जर्नल वगैरे त्याच्यात ते असतात. तर यामध्ये तिघांमध्ये पण लगेच फीडबॅक भेटत नाही आणि वरचे जे तिघं दिले ते ABC याच्यात लगेच फीडबॅक असतो. तर असायक्रोनसचे टाईप कोणते? D, E आणि F हे 3 टाईप आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 3 इज अ राईट आन्सर. पुन्हा एकदा सांगाल, कन्सेप्ट लक्षात घ्या, तुम्हाला आन्सर लगेच येईल. असायक्रोनस म्हणजे काय? लॅग ऑफ फीडबॅक, लगेच फीडबॅक भेटत नाही आणि याच्यातला एक काढला, इथला एक उडला तर काय होतं? सायक्रोनस म्हणजे लगेच फीडबॅक. इथं टेलिकम्युनिकेशन लगेच फीडबॅक, टेलिकॉन्फरन्समध्ये लगेच फीडबॅक असतो. व्हर्च्युअल क्लासरूम म्हणजे ऑनलाईन क्लासरूम त्याच्यात लगेच फीडबॅक असतो आणि व्हिडिओ चॅट याच्यात पण लगेच फीडबॅक असतो. आपल्याला हे तर कळालं, म्हणजे हे कॅन्सल झाले. राहतात कोणते? हे. आणि 3 तर कोणते? कारण तिघींमध्ये पण काय 3 तुम्हाला कोणते तर निवडायचेच कंपल्सरी, कारण प्रत्येकामध्ये 3 ऑप्शन आहे. मग राहतात 3 हे, म्हणून 3 निवडलं आपण, DE आणि F. सिम्पल एकदम. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. एकदम बकवास क्वेश्चन, आत्तापर्यंत इतक्या वेळा रिपीट झाला आहे, खूप सोपा. आता इथं विचार आहे तुम्हाला, GIFचा फुल फॉर्म. GIFचा फुल फॉर्म काय? तर GIFचा फुल फॉर्म मी बऱ्याच वेळा डिस्कस केला आहे. काय? तर ग्राफिक इंटरचेंज फॉर्मॅट. लक्षात ठेवा, ग्राफिक इंटरचेंज फॉर्मॅट म्हणजे काय? GIF हा काय? ग्राफिक फाईलचा फॉर्मॅट आहे. आपण इथं पाहिलं होतं, GIF पाहिलं होतं, JPJ पाहिलं होतं, हे काय? जॉईंट फोटोग्राफी एक्सपर्ट ग्रुप, अशा बऱ्याच पाहिलं होता. हा पण GIF काय? ग्राफिक इंटरचेंज फॉर्मॅट. फुल फॉर्म बऱ्याच वेळा विचारला आहे GIFचा, लक्षात ठेवा. नंतर 8 नंबरचा क्वेश्चन, व्हॉट इज द बायनरी नंबर ऑफ डेसिमल नंबर 9? म्हणजे 9 नंबर आहे डेसिमल, ह्याचा बायनरी नंबर काय हे आपल्याला मॅथमॅटिक्समध्ये आपण पाहणार आहोत, पण ॲक्च्युली हा पार्ट आहे ICTचा. आता मॅथमॅटिक्समध्ये जेव्हा पाहू आपण तेव्हा पूर्णपणे डिटेलमध्ये पाहू. फक्त हा क्वेश्चन सोडवायचा कसं सांगतो तुम्हाला, डायरेक्ट लिहायचं 1, 2, 4, 8, 16, फक्त दुप्पट करत चालायचं. 1चं दुप्पट 2, 2चे दुप्पट 4, 4चे दुप्पट 8, 8चे दुप्पट 16 असं लिहिलं. आता काय करायचं की आपल्याला 9 पर्यंत अंक मोजायचे, म्हणजे 9 आला पाहिजे. 9 आपल्याला कशी तर टोटल आणायची. आणि 9 टोटल आणण्यासाठी आपल्याला 16 घेऊन चालेल का? 16 तर 9च्या खूप वरती होते, 16 आपण कॅन्सल केला. पण 8 घेऊ शकतो का नाही? कारण 8 आणि 9 पेक्षा खाली, म्हणजे 8 घेतला म्हणून इथे 1 लिहिला. नंतर 4 घेतला तर किती होईल? 12 होते. आपल्याला 12 आणि 9च पाहिजे म्हणून 4 नाही घेतला, इथे 0 लिहिला. नंतर 2 घेतला तर किती होईल? 10 होतं. नाही, आपल्याला 9च पाहिजे, 2 पण नाही घेऊ शकत म्हणून इथे 0 लिहिला. 1 घेऊ शकतो का? येस. 8 आणि 1 किती? 8 + 1 म्हणजे 9 होते, राईट. म्हणून आपण 1 पण घेऊ शकतो, म्हणून 1च्या खाली पण 1 लिहिला. म्हणजे ज्या संख्या आपण घेतल्यात ना त्यांच्या खाली 1 लिहायचा आणि ज्या घेतल्या नाही त्यांच्या खाली 0 लिहायचा. आता 8 का घेतलं इथं? 16 का नाही घेतलं? तर 16 खूप मोठी होती, आपल्याला 9 पर्यंत पाहिजे म्हणून 8 घेतलं. मग 8 नंतर 4 घेतलं तर 12 होते, आपल्याला नको आहे, जास्त होते. नंतर 12 नंतर 8 मध्ये 2 गेले, 2 केले मिक्स तर किती होते? 10 होतं. ते पण नको आहे आपल्याला, 9च्या पुढे जात आहे. मग 1 मिक्स केला तर होतं का? येस होतं. म्हणून काय केलं? 1, 0, 0, 1. म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड इज राईट आन्सर. पहा, 1, 0, 0, 1. 9चं काय? 9चा डेसिमल नंबर काय? 1, 0, 0, 1 इज राईट आन्सर. हे पूर्णपणे डिटेल आपण मॅथमॅटिक्समध्ये पाहू, पण थोडक्यात तुम्हाला कळालं असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही काय करायचं. आता इथं 9चं विचारलं, फॉर एक्झाम्पल इथं किती विचारलं असतं? 32चं विचारलं असतं तर काय केलं असतं? 1, 2, 4, 8, मग 16 आणि मग 32. आता 32 आपल्याला काढायचे, 9 ऐवजी 32 आहे, मग 32 1 घेतलं इथं, बाकी सगळे 0, 0, कारण इथं कंप्लीट झालं ना. फॉर एक्झाम्पल तुम्हाला काय केलं असतं की तुम्हाला 17चं विचारलंय, आता इथं 17चं विचारलं, आपण तेच केलं, 1 लिहिला, 2 लिहिला, दुप्पट लिहिलं, 32 पर्यंत लिहिलं. हां, आता 17चं विचारलंय, मग काय करणार आपण? 32 घेतलं तर किती होईल? नाही, जास्त होते. 16 घेऊ शकतो का? येस, 16 घेऊ शकतो, म्हणजे 1 लिहिला. आता इथं 8 घेऊ शकतो का? नाही, कारण आपल्याला 17च पाहिजे, मग फक्त 1 पाहिजे. इथं पण 0 लिहू, इथं पण 0 लिहू, इथं पण 0 लिहू, इथे 1 घेऊ. म्हणजे 1 घेतलाय नाही हो, तर इथला पण घेतला, इथला पण घेतला, म्हणजे 16 घेतला, म्हणजे इथे 16च्या खालचा 1, नंतर 8च्या खालचा 0, नंतर 4च्या खालचा 0, नंतर 2च्या खालचा 0, नंतर 1च्या खालचा 1, म्हणजे 17चा काय आला? डेसिमल नंबर हा आला. चेक करून बघा, असंच आन्सर येतं. आता हे झालं. पूर्णपणे डिटेलमध्ये एकदा एक्सप्लेन नंतर करेल, फक्त आत्ता लक्ष ठेवा की 9चा डेसिमल नंबर काय? 2, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड इज राईट आन्सर, 1001. आता हा क्वेश्चन तुम्हाला मी बऱ्याच वेळा डिस्कस केला आहे आपल्या कन्सेप्टमध्ये, म्हणजे कालच्या लेक्चरमध्येच डिस्कस केला होता. विचारलंय, युजिंग वेबसाईट टू पुअर आउट ग्रीवेन्स इज कॉल, म्हणजे भांडण्यासाठी कोणती भांडण्यासाठी आपण वेबसाईटचा वापर करतो त्याला काय म्हणतात? सायबर व्हेंटिंग म्हणतात.
मी सांगितलं आहे एखाद्या वेळेस आपल्याला जर एखाद्या सुपेरियर आहे त्याच्याशी भांडण करायचं असेल किंवा त्याचा राग आला असेल, त्याने एखादी फेसबुकवर पोस्ट टाकली, त्याच्या पोस्टला खाली आपण वेगवेगळ्या खराब कमेंट करायच्या, त्याला तिरस्कारक वाटेल असं कमेंट करायच्या. म्हणजे आपण सायबर म्हणजे इंटरनेटचा वापर काय केला आपण, कशासाठी केला की भांडण करण्यासाठी. वेबसाईटचा वापर कशासाठी केला आपण, भांडण करण्यासाठी. त्याला म्हणतो आपण सायबर व्हेंटिंग. काल पूर्णपणे डिस्कशन केलं आहे. ज्यांनी पाहिलं नसेल लेक्चर त्यांना माहीत नसेल, पण ज्यांनी पाहिलं असेल त्यांना त्याचा आन्सर लगेच आला असेल. सायबर व्हेंटिंग कशासाठी असतं, जे भांडण आहे ग्रीव्हन्स आहे त्यासाठी असतं. त्यानंतर लास्टचा क्वेश्चन आहे, याचा आन्सर मी काय सांगणार नाही, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर सांगायचा आहे. तर कन्सिडर ऑफ द फॉलोइंग साईज ऑफ कॉम्प्युटर मेमरी. कॉम्प्युटरची मेमरीची साईज दिलेली आणि तुम्हाला काय करायचं आहे की चढत्या क्रमाने मांडायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा कोणती ती, दुसऱ्यांदा कोणती ती, तिसऱ्यांदा कोणती ती, चौथ्यांदा कोणती ती. म्हणजे पहिले दिलं आहे मेगाबाईट, नंतर गिगाबाईट, नंतर किलोबाईट, नंतर टेराबाईट. आणि त्याचं सिक्वेन्स योग्य काय आहे याच्यातून मला ओळखून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं कमेंट करायचं आहे. हा सिक्वेन्स कमेंट बॉक्समध्ये कसा करा, 1, 2, 3 किंवा 4 यापैकी कोणतं राईट आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू. याचा आन्सर मी सांगणार नाही आहे, याचा आन्सर तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये काय आहे. तुमचं चुकलं तर मी तुम्हाला राईट आन्सर काय आहे ते नक्की सांगाल. आणि जर तुमचं बरोबर आलं तर फक्त तुम्हाला लाईक करेल. व्हिडिओ आवडला असेल तर थँक्यू.